रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. रेस्टॉरंटमध्ये चायनीज खायला गेलो तर आपण काय ऑर्डर करतो? नूडल्स, फ्राईड राईस, सूप आणि चिकन चाउमिन. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसं चिकन चाउमिन करायचं. तर चला सुरुवात करूया. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करायला लागणार आहे? रुचकर मेजवानीला जर लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. चला आता सुरुवात करूया. तुम्ही बघताय एकीकडे मी पाणी उकळत ठेवलेले आहे कारण आपल्याला नूडल्स बनवायचे आहेत. नूडल्स बनवायची पद्धत ह्या अगोदरही तुम्हाला मी दाखवलेली आहे. खूप सोपी आहे. सुरुवातीला पाणी छानपैकी उकळून घ्यायचं आणि मगच त्यात नूडल्स घालायच्या. मग त्या स्ट्रेन करायच्या, त्या थंड पाण्याखाली लिटरली धुवायच्या आणि मग त्याला तेल लावायचं. म्हणजे तुम्ही सकाळी जरी करून ठेवले आणि संध्याकाळी पाहुणे आली तरी ते नूडल्स तशाच तसे राहतात. इथे मी घेतलेलं आहे 200 ग्रॅम बोनलेस चिकन आणि त्याचे असे लांबे लांबे मी शेड्स करून घेतलेले आहेत. कच्चंच आहे चिकन, ते आता मी ह्यात घालते. आता आपण ह्यात घालूया 1 टीस्पून सोया सॉस. डार्क सोया सॉस घेतले मी इकडे. त्यानंतर मीठ चवीप्रमाणे. चिली सॉस घेतले मी, तोही घेऊया आपण 1 टीस्पून. अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, 1 टीस्पून बारीक चिरलेला लसूण आणि अर्धा टीस्पून बारीक चिरलेलं आलं. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचंय आणि मिक्स करून एक 10 मिनिटं फक्त बाजूला ठेवायचे, जोपर्यंत आपले नूडल्स तयार होतात तोपर्यंत. इथे पाणी उकळलेलं आहे, तर आपण ह्यात हे नूडल्स जे आहेत ते टाकून देऊया. नूडल्स तयार झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि हे मोठं मी बाउल घेतलंय, त्याच्यात चाळणी ठेवली आहे, त्याच्यामध्ये हे घालूया. गरम पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता ह्याच्यावर मी थंड पाणी घालणार आहे. हे पाणी टाकलं मी थंडगार ह्याच्यावरती. आता ह्या बघा कशा मोकळ्या झाल्यात, पण ह्या अशाच ठेवल्या ना तुम्ही तर त्या अशाच राहत नाही, त्या चिकटतात एकमेकांना. आता आपण काय करूया, हे दुसऱ्या बाउलमध्ये घेऊया. आता ह्यात आपण घालूया 1 टेबलस्पून ऑइल आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचे. छान अशा मस्त असं सुळसुळीत छान झाल्यात बघा नूडल्स. तर ह्या नूडल्स झालेले आहेत, त्याला मस्तपैकी तेल लागलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. आता आपण चिकन आहे ते परतून घेऊया. तर गॅस सुरू करूया आणि तेल घालूया याच्यात थोडंसं, साधारण 2 टेबलस्पून. आता आपण हे सगळं चिकन ह्यात घालूया आणि सतत परतत राहायचंय. अगदी सोपी रेसिपी आहे. तेल एकदम गरम होऊन द्यायचं नाही, तर मग ते चिकटणार पटकन. म्हणून आपण तेल थोडंसं गरम नसतानाच आपण त्याच्यामध्ये चिकन घातलेली आहे आणि ते आता सारखी आपण सतत परतून घ्यायची आणि ती छान शिजवून घ्यायची. चिकन पूर्णपणे शिजलेलं आहे. आता आपण गॅस स्लो करूया आणि हे काढून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये अंड स्क्रॅम्बल करून घ्यायचंय. तर पुन्हा थोडंसं तेल घालूया, अगदी 1 टीस्पून एवढं. आता आपण ह्यात अंड घालूया फोडून. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि 2 चिमूट काळी मिरी पावडर. आता हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचंय, स्क्रॅम्बल करायचंय आपल्याला. आता हे पण आपण काढून घेऊया. याच भांड्यामध्ये आपल्याला बनवायचं आहे. तर आपण काय करूया, तेल घेऊया. 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आपण. मी भांडं धुवायला गेली नाही, आपण त्याच्यातच करायचंय. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून लसूण बारीक चिरलेला आणि अर्धा टेबलस्पून आलं बारीक चिरलेलं आपण त्यात घालूया. जरासं मिक्स करायचंय. आता आपण इकडे घेऊया 2 पातीचे कांदे, मोठे होते ते बारीक चिरलेले आहेत, उभे उभे चिरलेले आहेत. त्यानंतर कोबी उभा बारीक चिरलेला, सिमला मिरची उभी चिरलेली 1 घेतलेली आहे. यात तुम्ही रेड आणि येलो बेल पेपर घेतला तरीही चालणार आहे. नंतर गाजर घेतला मी अर्धा लांबा चिरून आणि थोडीशी स्प्रिंग ऑनियन आणि वरतून आपण थोडीशी नंतर घालणार आहोत. आता काय करणार आहोत, आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया. आता एका वाटीमध्ये आपण हे सगळे जे सॉसेस घेतलेत ते एकत्र करूया. इकडे मी घेतलाय चिली सॉस 1 टेबलस्पून, सोया सॉस 1 टीस्पून, तिळाचं तेल 1 टीस्पून, अर्धा टीस्पून विनेगर. जास्त घातलं तर आंबट होणार, त्यामुळे थोडंसंच घालायचंय आणि हे सगळं मिक्स करायचंय.
आणि ह्यात थोडीशी काळं मिरी पावडर अर्धा टीस्पून आणि थोडंसं मीठ. हे सगळं मिक्स करून बाजूला ठेवायचं आहे. आता आपण काय करूया, हे थोडंसं परतून घेऊया. आता पुन्हा गॅस मोठा करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण हे जे अंड घेतलं होतं ते आणि चिकन ते घालूया. आधी अंड घालूया. आता चिकनही घालून घ्यायचं आहे आपण. हा जो मी इकडे सॉस मिक्स करून ठेवलेला आहे तो आपण टाकूया. आता आपण ह्यात घालूया नूडल्स. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला एका ह्यानी होणार नाही, त्यामुळे मी 2 स्पॅच्युले घेतलेले आहेत आणि त्याने मी मिक्स करते आहे. सगळीकडे छान असं लागलं गेलं पाहिजे ते. चाउमीन तयार आहे. गॅस बंद करूया आणि प्लेटिंग करून घेऊया. चिकन चाउमीन तयार आहे आणि आपण काय केलेलं आहे, ह्याला कांद्याच्या पातीने गार्निश केलेलं आहे. कोणी कोणी ह्याला तीळ घालून पण गार्निश करतात, पण सगळ्यांनाच तीळ आवडत नाहीत. तर ही रेसिपी इतकी सोपी तुम्ही बघितली, तुम्हाला आवडणार आहे कारण माझ्या आवडीची रेसिपी आहे. तुम्ही ही करून बघायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. पण हे कधी शक्य होणार आहे, तुम्ही जर रुचकर मेजवानीला सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब करा आणि लाईक शेअर आणि कमेंट्स पण करा. त्यामुळे काय करायचं आहे, बघत राहायचं आहे रुचकर मेजवानी.